अँग्युलर डिस्प्लेसमेंट अँड डिस्प्लेसमेंट पाहूया. डिस्प्लेसमेंट म्हणजे एखादी ऑब्जेक्ट इनिशियल पोझिशनपासून फायनल पोझिशनपर्यंत जे काही डिस्टन्स कव्हर करतो त्यालाच डिस्प्लेसमेंट असे म्हणतात. तर पहिल्यांदा आपण अँग्युलर डिस्प्लेसमेंट पाहूया. अँग्युलर डिस्प्लेसमेंट हे थिटाने डिनोटेड करतात. थिटाने डिनोटेड करतात. आणि आता त्याची डेफिनेशन पाहूया आपण. अँगल थ्रू विच अन ऑब्जेक्ट मूव्ज ऑन सर्क्युलर पाथ. अँगल थ्रू विच अन ऑब्जेक्ट मूव्ज ऑन सर्क्युलर पाथ. जेव्हा ऑब्जेक्ट सर्क्युलर पाथमध्ये फिरत असतो आणि सर्क्युलर पाथमध्ये फिरत असताना त्याने इनिशियल पोझिशनपासून फायनल पोझिशनपर्यंत जे काही डिस्टन्स कव्हर करतो आणि त्या जी डिस्टन्स कव्हर केला त्या डिस्टन्समधला जे थिटा असतो त्या थिटा म्हणजेच अँग्युलर डिस्प्लेसमेंट असतो. जे थिटा असतो इनिशियल पोझिशनपासून ते फायनल पोझिशनपर्यंत अँगलचा, आणि ते थिटा म्हणजेच अँग्युलर डिस्प्लेसमेंट आणतो. आणि सेंटरपासून जे सर्कम्फरन्स ऑफ सर्कलपर्यंत जे अंतर असतो ते रेडियस असतो. आणि हे एस म्हणजे आर्क म्हणजे कंस. तर आपल्याला अँग्युलर डिस्प्लेसमेंट समजलं. इनिशियल पोझिशनपासून फायनल सर्क्युलर मोशनमध्ये फिरत असताना इनिशियल पोझिशनपासून फायनल पोझिशनपर्यंत एखादी ऑब्जेक्ट जात असतो आणि जात असताना त्याने जे थिटा असतो मधला, जे कव्हर केलेल्या अंतरामधला जे थिटा असतो तर ते थिटा म्हणजेच अँग्युलर डिस्प्लेसमेंट होय. आणि अँग्युलर डिस्प्लेसमेंटचं एसआय युनिट रॅडियन आहे आणि डिग्री. रॅडियन आणि डिग्री दोन्हीमध्ये पण आपल्याला लिहिता येतं. आता आपण डिस्प्लेसमेंट पाहूया. इट इज आल्सो लेंथ. इट इज डिस्टन्स और मिनिमम डिस्टन्स बिटवीन इनिशियल अँड फायनल पोझिशन. इनिशियल आणि फायनल पोझिशनपर्यंतचं जे कमीत कमी डिस्टन्स असतो त्यालाच डिस्प्लेसमेंट हे असे म्हणतात. आता आपण डिस्प्लेसमेंटचं एसआय युनिट. डिस्प्लेसमेंटचं एसआय युनिट काय? मीटर आहे. डिस्प्लेसमेंट कशामध्ये मोजतात? मीटरमध्ये मोजतात. आणि रिप्रेझेंटेड बाय डी और एस. डी किंवा एसने त्याला डिनोटेड केलं जाते आणि ही व्हेक्टर क्वांटिटी आहे. तर आता डिस्प्लेसमेंट म्हणजे सविस्तर पाहूया आपण. आता हे आपलं घर आहे समजा. घरापासून आपल्याला कॉलेजला जायचं आहे. या घरापासून आपल्याला कॉलेजला जायचं आहे. तर आपण या रस्ता आहे. आता या रस्त्यानं असं चाललो आहे कॉलेजला. चाललोय आणि हे अंतर आहे साधारणतः 12 किलोमीटर समजा. 12 किलोमीटर अंतर आहे. तर आपल्याला 12 किलोमीटर चालावं लागलं रस्त्याने. तर आणि आपण असं डायरेक्ट तर गेलो तर हे 2 किलोमीटर आहे समजा. पण हे रस्ता नाही, हे डायरेक्ट 2 किलोमीटर आहे. तर आपण हे जे असं डायरेक्ट असं मिनिमम आहे, कमीत कमी अंतर आहे हे, मग यालाच आपण डिस्प्लेसमेंट म्हणतो. जे कमीत कमी अंतर आहे त्याला डिस्प्लेसमेंट असे म्हणतो. आता बघा, इट इज मिनिमम डिस्टन्स बिटवीन इनिशियल अँड फायनल पोझिशन. मिनिमम डिस्टन्स बिटवीन इनिशियल अँड फायनल पोझिशन त्यालाच काय म्हणतात? डिस्प्लेसमेंट. इट इज मिनिमम डिस्टन्स बिटवीन इनिशियल अँड फायनल पोझिशन. आता ही इनिशियल पोझिशन आहे आपल्या घराची आणि फायनल पोझिशन आपल्या कॉलेजची. इनिशियल आणि फायनल पोझिशन मधलं मिनिमम डिस्टन्स असतो त्यालाच आपण काय म्हणतो? डिस्प्लेसमेंट म्हणतो. समजलं आपल्याला? ओके.